नमस्कार, पुष्पाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत। आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी स्पेशल राजगिरा लाडू। राजगिऱ्याचे लाडू करण्यासाठी या इथे एक बाउल भरून राजगिरा घेतलेला आहे। राजगिरा आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचा आहे। आता आपल्याला इथे गरम कढईमध्ये राजगिऱ्याच्या लाह्या करून घ्यायच्या आहे किंवा राजगिरा फोडून घ्यायचा आहे। या इथे 1 ते 2 चमचा राजगिरा घालून आपल्याला अशा पद्धतीने एका कापडाच्या साहाय्याने ते हलवत राहायचं आहे, जेणेकरून लाह्या पूर्णपणे फुटल्या जातील। याच पद्धतीने आपल्याला थोडा थोडा राजगिरा कढईत घालून लाह्या तयार करून घ्यायच्या आहे। लाह्या तयार करताना आपल्याला राजगिरा सतत हलवायचा आहे, जेणेकरून तो खाली करपला जाणार नाही आणि लाह्या व्यवस्थित फुटतील। अशा प्रकारे आपल्या राजगिऱ्याच्या लाह्या बनून तयार झाल्या आहेत। आता आपल्याला या तयार राजगिऱ्याच्या लाह्या एका चाळणीच्या साहाय्याने चाळून घ्यायच्या आहेत, जेणेकरून यात जे काही शिल्लक राजगिरे राहिले असतील ते निघून जातील। बघू शकता इथे जे काही शिल्लक राजगिऱ्याचे दाणे होते ते निघाले आहेत। आता आपल्याला कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचे आहे। इथे आता 3 कप लाह्या आहेत, त्यासाठी 1 कप गूळ मी घेतलेला आहे। गूळ आपल्याला आता कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे। गूळ आपल्याला आता इथे वितळून घ्यायचा आहे। गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे। बघू शकता गूळ आता हळूहळू वितळायला सुरुवात झालेली आहे। या स्टेजला आपल्याला या वितळलेल्या गुळामध्ये 2 चमचे पाणी घालायचे आहे, जेणेकरून आपले लाडू खूप कडक होणार नाही। इथे आता आपला सुरुवात झालेली आहे, पण अजून हा पूर्णपणे तयार नाही। आता आपण थोडासा पाक चेक करून बघूया। त्यासाठी या इथे एका बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि थोडासा पाक त्यामध्ये टाकून घेतलेला आहे। तुम्ही बघू शकता पाकाची गोळी लगेच तुटत आहे, याचा अर्थ आपला पाक रेडी आहे। आता आपण लगेचच या पाकात लाह्या टाकून घेणार आहोत। इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे। आता हे सर्व मिश्रण आपण एकत्र करून घेऊया। हाताला थोडंसं पाणी लावून आपल्याला लगेचच याचे लाडू वळवून घ्यायचे आहेत। हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला याचे लाडू बनवायचे आहे। थोडंसं घट्टसर झालं की मग लाडू वळायला थोडंसं अवघड जातं आणि खूपच जमत नसेल तर त्या स्टेजला तुम्ही मिश्रण थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आणि परत राहिलेले लाडू बनवून घ्यायचे आहेत। याच पद्धतीने आपल्याला सर्व लाडू तयार करून घ्यायचे आहेत। अशा प्रकारे राजगिऱ्याचे लाडू बनवून तयार आहेत। धन्यवाद।